नमस्ते. मी आज घट भरलाय. म्हणजे कालपासून मार्गशीर्ष महिना चालू झालाय आणि आज पहिला गुरुवार आहे आणि आज मी आहे ना महालक्ष्मीचा घट भरलाय. असा मी हा घट भरलाय. म्हणजे नथ वगैरे दागिने वगैरे घालून वेणी घालायची, म्हणजे जसं बाईला सजवतात ना तसा हा घट आहे ना असं चांगलं सजवायचा असतो. हे यंत्र आहे त्याचं, हे याची पहिली पूजा करायची असते. हा मी लक्ष्मीचा फोटो ठेवलाय. हा हा लक्ष्मीचा खरा फोटो आहे. म्हणजे याची पूजा करायची, पहिली यंत्राची पूजा करायची. आणि असा मी घट भरलेला आहे. आणि त्यासाठी आपण घट भरून पूर्ण झाला की नाही पाटावर, मग आपण पहिलं काय करायचं, देवी आली असं समजून मनोभावाने पूजा करून, म्हणजे मनात भावना ठेवायची की आता आपली देवी येईल घट भरला की. मग ते हे पहिलं पाणी द्यायचं. पहिलं देवीच्या पुढ्यात आहे ना घटाच्या समोर असं पाणी ठेवायचं. म्हणजे असं समजायचं की आपण देवी आता पाणी पियाली. देवी पाणी पिऊन झालं की लगेच आपण कसं दूध घ्यायचं पेल्यामध्ये आणि असं दूध ठेवायचं. दुधामध्ये साखर वगैरे टाकून द्यायची आणि ते दूध प्यायली. म्हणजे देवी काय खाते, फळं पाणी आणि दूध पिते दिवसभराचं. आणि असं रात्री कसं उपास सोडताना आहे ना, म्हणजे त्या देवीला कसं आपण पंचपक्वान्नाचं जेवण करायचं. हे आता देवीला गोड गोड पाहिजे ना, त्याच्यासाठी शेवयाची खीर बनवली आहे. ही देवीसाठी खास आहे. ही खीर बनवली आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना मी तुम्हाला दाखवते, असं हळद कुंकू लावायचं. म्हणजे देवी आली, पाणी वगैरे प्याली, बसली असं समजून आहे ना, आता त्याला हळद कुंकू लावायचं. सगळं हळद कुंकू लावून झालं ना, मग असे म्हणजे आरती ओवाळायची. आता आरतीचं ताट आहे ना मी खालीच ठेवलं आहे, मी तुम्हाला असं दाखवते. ही अशी आरती ओवाळायची. म्हणजे देवी आली असं समजून सगळं आहे ना मनामध्ये आपल्या भावना ठेवायची की देवी आपल्याकडे आली आहे खरोखरची. अशी आपण देवीला आहे ना कापूर पेटवून अशी आरती करायची. हे महालक्ष्मीचं आहे ना महात्म्य वगैरे पूजाविधी सर्व या पुस्तकामध्ये लिहिलेलं असतं. पण आपण आहे ना कथा वाचायची असते प्रत्येक गुरुवारी. हे पुस्तकातली आपण कथा फक्त वाचायची. हे महालक्ष्मीचं हे पुस्तक आहे. ह्याच्यामध्ये आहे ना पूजा कशी करायची ते पण लिहिलेलं आहे. आणि जे आपण आता पूर्ण पुस्तक वाचायचं नाही, फक्त आहे ना हे व्रत कथा आहे ना, ही कथा तेवढी वाचायची. म्हणजे दर गुरुवारी ही कथा वाचून दाखवायची. म्हणजे समोर चार माणसं घरामध्ये असतील तर त्यांना पण आपण समोर बसवायचं देवीच्या पुढे, आणि हे सर्वांना ऐकायला जाईल ना असं वाचून दाखवायचं. हे पुस्तक असं खोलून आहे ना, ह्याच्यामध्ये हे लक्ष्मी व्रत आहे. म्हणजे हे सर्व आहे ना कसं व्रत करायचं, घट कसा भरायचा, हे सगळं ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. ते सर्व वाचून आहे ना ते सगळं हे करायचं. हे स्थापना कसं करायचं, विसर्जन, पूजाविधी, हे सर्व आहे त्याच्यामध्ये दिलेलं. आरती वगैरे दिलेले आहे. हे महात्म्य आहे. म्हणजे देवी काय करते, कशी येते, ते सगळं म्हणजे याच्यामध्ये पुस्तकामध्ये आपल्या सगळी माहिती दिलेली आहे. हे पण आहे ना पुस्तकातली हे श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी, हे दिलेलं आहे ना. हे 8 नंबर पान आहे. हे आपण ही कथा पूर्ण वाचायची. आणि आपल्या घरामध्ये माणसं असतील ना त्यांना पण समोर बसवायचं, लहान मोठी, आणि त्यांना हे ऐकायला द्यायचं. आजूबाजूवाली माणसं चांगली असतील तर त्यांना पण आपण बोलवायचं आणि त्यांना पण ही कथा वाचून दाखवायची. ही सर्व कथा आहे ना वाचून दाखवायची. हे बघा इथपर्यंत आहे. आणि हे महात्मा आहे, हे नाही वाचायचं, हे सर्वांना वाचून दाखवायचं. हे 2च पेज आहेत, हे वाचून दाखवायचे कथा. आणि हे कसं सर्वांना म्हणजे आजूबाजूवाल्यांना सुद्धा चांगलं वाचून दाखवायचं. म्हणजे त्यांना पण कसं माहिती पडायला पाहिजे की आपण उपवास करतो आणि ते पण उपवास करतो. हे आता माझे उपवास आहेत ना, आता मला आहे ना 29 वर्ष झाली हे उपवास पकडून. हा माझा 29वा वर्ष आहे. मी 88 सालामध्ये आहे ना गावाला मी उपवास पकडलेला. तेव्हा कुठे कोकणामध्ये आमच्या गावाला फळं नसायची, काय नसायची. पण तेव्हा पद्धत काय होती की फळांच्या ऐवजी आहे ना, म्हणजे फळांच्या झाडाची 5 पानं, म्हणजे 5 टाळे आणून, असे 5 टाळे आहे ना 5 फळांचे आणून असे घटावर ठेवायचे, वरती नारळ ठेवायचं आणि पूजा करायची. आता म्हणजे कसं, आता सर्व फळं वगैरे इथे मुंबईला भेटतात.
म्हणून ती मुंबईला पद्धतच आता झाली आहे ती, म्हणजे हे टाळे ठेवायची. आणि ही आता टाळी कशी आहे, म्हणजे ती आता प्रथाच चालू झालेली आहे. पण याची प्रथा आहे ना, गावाला कशी फळं नाही भेटायची म्हणून हे टाळे, 5 टाळे. आता हे केळी फळं वगैरे, म्हणजे आता असं देव सजवतात ना, देवीला मस्त सजवून ठेवतात. आणि आता मी आहे ना, मला आहे ना 29 वर्ष झाली. पहिले 88 सालामध्ये मी उपवास पकडला. 88, 89मध्ये 3ऱ्या वर्षी माझं लग्न झालं. 90मध्ये माझं लग्न झालं. आणि 90 सालामध्ये आहे ना, मी लग्न करून आहे ना, आम्ही जोड्यानी शेवटचा 4था मार्गशीर्ष महिन्यातला 4था गुरुवार, 3 गुरुवार मी पहिले आईकडे केले होते, म्हणजे 3ऱ्या वर्षाचे. आणि 4था गुरुवार आला ना, ते 4थ्या गुरुवारच्या आधी माझं लग्न झालं. आणि 4था गुरुवार आहे ना, मी आणि माझ्या मिस्टरांनी, म्हणजे असं आम्ही जोड्यानी, मी नवीन नवरी म्हणून जोड्यानी मी 4था उपवास असं उद्यापन केलं 4थ्या उपवासाचा. आणि 5व्या वर्षी मी मुंबईला आले. आणि मुंबईला आले आणि 5व्या वर्षी आहे ना, मला मुलगी झाली, ती पण लक्ष्मीच्या रूपाने. म्हणजे असं आहे ना, असे प्रकार घडत आले माझ्या नशिबामध्ये. म्हणजे 88 सालापासून म्हणजे मला सुख म्हणजे एवढं भेटलं आहे ना, की सुखच सुख, सुखच सुख. म्हणजे अशी लक्ष्मी आहे ना, गुपित गुपित अशी धन द्यायला लागली, धन देत देत गेली. म्हणजे कोणाला माहिती नाही पडत की देवी आपल्याला धन कशी देते, काय देते, आपल्या घरात वस्तू कुठून येतात, कसे येतात, हे आपल्याला कळतच नसतात. तशा प्रकारे मी आता तुम्हाला सांगते, ही एक देवी आहे ना, धन देते ना, ती म्हणजे कशी, हे पोटलीच्या रूपाने देते. ही पोटली आहे आणि या पोटलीत आता काय आहे ते आपल्याला काय माहिती नाही. हे आता देवीने मला पोटली भरून धन दिलेलं आहे, पण या पोटलीमध्ये काय आहे ते काय मला कळत नाही आहे, मला काय माहिती पण नाही काय पोटलीमध्ये दिलं आहे. असाच आज एक प्रकार घडला आहे की आज मला अचानक आहे ना, आज इंग्लंडमधून मला एक गिफ्ट आहे. म्हणजे त्या पोटलीमधूनच आहे ना, लक्ष्मीने मला ते धन दिलेलं आहे. ते मी आता तुम्हाला आहे ना, सर्वांना ते दाखवते, खोलते आणि दाखवते. त्याआधी आहे ना, मी म्हणजे देवीला आहे ना नैवेद्य केला आहे, म्हणजे सर्व जेवण केलं आहे. ते देवीला पहिला जेवणाचा भोग देते. आणि त्याच्यानंतर आहे ना, हे असं देवीला मी भोग म्हणजे असं जेवण सर्व बनवून दिलं आहे. ते आता आपल्या कसं देवीला सांगायचं, हे आपलं मी वेडवाकडं आपलं जेवण बनवलं आहे साधंसुधं, ते तू मान्य करून घे, पोटभर जेवून बिवून चांगले आराम कर असं सांगायचं देवीला. जा बोलायचं नाही, आराम करायला द्यायचं. आपण असं आहे ना, 5 वेळा हातावर पाणी घेऊन आहे ना, ते ताटाच्या भोवती असं फिरवायचं असं. आणि नमस्कार करायचा. म्हणजे पाणी सोडलं ना की देवीला कसा भोग अर्पण झाल्यासारखा होतो. अशी माझे आज 29 वर्ष चालू आहे माझ्या उपवासाला. आणि असे मला देवीने आहे ना खूप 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 म्हणजे असं भरपूर काही दिलं आहे. आणि आत्ता आजसुद्धा मला असं दिलं आहे की ते म्हणजे नाव नाही सांगू शकत, म्हणजे असं नाव सांगायचं नाही. म्हणजे देवीने आहे ना पोटली बांधूनच मला ते धन दिलं आहे. मग ते तुम्हाला आता सर्वांना मी ते आज मी खोलून दाखवते. हे बघा, ही देवीने पोटली बांधून दिली आहे मला. पण ह्या पोटलीमध्ये काय आहे ना, ते आता मी तुम्हाला दाखवते. म्हणजे देवी कसं गुपित धन देते, ते कोणाला माहिती नाही पडत. आता मी याच्यामध्ये काय आहे ना, ते मी खोलून तुम्हाला दाखवते. हे मला देवीने आजच गिफ्ट दिलं आहे, ते आपण बघूया. ते पण आज पहिला गुरुवार आहे. हे गिफ्ट मला इंग्लंडमधून UK मधून आलेलं आहे. हे गिफ्ट मला इंग्लंडमधून, हे मला गिफ्ट इंग्लंड UK मधून आलं आहे. आणि त्यांनी मला गिफ्ट कशासाठी दिलं की ते बोलतात की मराठी व्हिडिओ सगळे आणि माझे साधी आणि सोपी रेसिपी आहेत ना, त्याच्यामुळे कसं त्यांना बनवायला पण मस्त वाटतं. आणि ते बोलले की तुमचे व्हिडिओ मला खूप आवडतात, त्यासाठी असेच तुम्ही चांगले चांगले आम्हाला व्हिडिओ दाखवा बनवून असे म्हणाले. त्यांना असं वाटलं की त्यांनी मला काहीतरी हेल्प करावी, म्हणून त्यांनी हे माझ्यासाठी गिफ्ट दिलं आहे. आता आपण बघूया ह्याच्यामध्ये काय आहे ते. असं खोलायचं.
छान आहे, मस्त एकदम छान आहे, एकदम मस्त भारी पण आहे. सँडविच टोस्टर आहे, एकदम मस्त आहे. आज म्हणजे मला देवीनेच हे गिफ्ट दिलं असं मी म्हणते, कारण माझं हे आहे ना 29 वर्ष चालू आहे उपवासाचे. तेव्हा तुम्ही पण आहे ना हे देवीचे उपवास करू शकता. मस्त देवीचे उपवास करायचे. आणि असं नाही की आपल्याला धनदौलत देते म्हणूनच उपवास करायचे असं नाही, मनाने भावनेने श्रद्धेने असे उपवास करायचे. आपण आता हे गिफ्ट आहे ना खोलून बघूया. हे बघा किती छान आहे, मस्त आहे. ही त्याची पिन आहे ही. चांगल्या मनाने उपवास करायचे. आणि हे पण मला कशी लक्ष्मी किती वेळा तरी मला असं अनुभव आलेले आहेत. मी किती वर्ष तरी मी आजारी राहून पण आहे ना मी या दिवसाला अशी उपवाशीच असते. म्हणजे माझ्या तोंडात अन्नसुद्धा जात नसतं. ते पण माझे उपवासच झाल्यासारखे, म्हणजे असा एक पण माझा उपवास सुटला नाही. म्हणजे खरोखरचे म्हणजे ही खरोखर देवी अशी आहे की म्हणजे ती सर्वांना पावणारी देवी आहे. घरोघरी ती लक्ष्मी आलेली आहे. पहिले आमच्या ती कोकणामध्ये आलेली. म्हणजे मी 88 वर्ष होतं त्या वर्षी मी उपवास पकडायला सुरुवात केली. आता 29 वर्ष माझ्या उपवासाला चालू आहेत. हे मला गिफ्ट पाठवलं आहे ना त्याने आपलं नाव नाही सांगायला सांगितलं आहे. पण मी म्हणते आपण कसं आपण सर्व माणसं आहेत ना, माझी माणसं, आपली माणसं, म्हणून आपण आहे ना सर्वांनी त्यांना थँक्यू बोलायचं. आणि मी तर त्यांना खूपच थँक्यू बोलते. थँक्यू.